सगळ्यांना श्री स्वामी समर्थ ताई, कशा आहेत? सगळे बरे आहेत ना? चला तर आज आपण बघणार आहे इडलीची रेसिपी. आपण बाहेर दुकानातून पाकिट इडली आणलेलं असतो ना, त्याची रेसिपी बघूयात. हे आपण उडदाची दाल घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्या ग्लासने आपण 2 ग्लास इडलीची रवा घेतलेली आणि 1 ग्लास उडदाची दाल. आता उडदाची दाल आपण स्वच्छ धुवून घेतलेली. आता भिजत घालायला पाणी घेऊयात. आपण ह्याला थोडंसं पाणी टाकू आणि ह्याला साधारण 5 ते 6 तास भिजायला ठेवूयात. ह्याला स्वच्छ धुतलेला आहे आपण ह्याला आता. आणि हे बघा इडलीची रवा, हे पण त्या ग्लासने आपण 2 ग्लास घेतलेला आहे बरं का, हे इडलीची रवा. आणि जेव्हा आपण उडदाची दाल भिजू घालतो ना, त्याच टायमाला पण इडलीची रवा पण थोडंसं पाणी घालून भिजू ठेवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि भिजवायचं आहे ह्याला. म्हणजे ना इडली व्यवस्थित आपली फुगून निघल ना. उडदाची दाल भिजेपर्यंत हे पण आपलं रवा पण आपलं भिजून येईल. चला तर आता आपण ही रवा आणि ही उडदाची दाल भिजायला ठेवूयात. हे बघा ताई, आपली उडदाची दाल भिजलेली आहे बघा, अशा प्रकारे मोठे मोठे झालेले आहेत भिजून. चला तर ह्याला आता बारीक मिक्सरमध्ये काढून घेऊयात. हे बघा ताई, आपली उडदाची दाल अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आता ह्याला आपण रव्यामध्ये मिक्स करून घेऊ. थोडंसं आपण ह्याला पहिल्याच उडदाच्या दालाबरोबर आपण पाणी घालून भिजू घातलं होतं ह्याला. हे बघा, ही पण आपली अशी फुगून निघालेली आहे. चला तर ह्याच्यामध्ये आपण उडदाचे बारीक केलेले पेस्ट टाकूयात. म्हणजे इडली ना आपली अगदी ह्याप्रमाणे रवा जर भिजवले ना तुम्ही, आपली इडली अगदी मऊ अशी लुसलुशीत होईल बरं का. मी तर आता ह्याला काढून घेते. आता ह्याला म्हणजे एकत्र व्हायला पाहिजे ना असं. हे बघा ते आपण ह्याला काढूले आहे. आता अशा प्रकारे आपण पातळ पातळ काढून घेतलेलं, थोडेसे पाणी घालून घालून भजीच्या पिठासारखं आपण ह्याला काढून घेतलं. म्हणजे आपली इडली ना अगदी मऊ लुसलुशीत होईल ह्याला. अशा प्रकारे पीठ भिजवलं होतं आपण पहिल्यांदा. फक्त रवा का भिजवलं म्हटल्यावर आपली इडली ना अगदी अशी, म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पीठ लवकर भिजत नाही आपली, म्हणून आंबत नाही, फुगत नाही, म्हणून आपण थोडेसे पहिलेच पाणी घालून उडदाच्या दालीबरोबर पीठ भिजायला ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्याची उडदाची दाल आणि रवा सगळं भिजत घालत आहे. निदान साधारण 7 ते 8 तास ह्याला भिजायला पाहिजे. त्या तर त्याला भिजायला ठेवूयात आपण. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे बघा ताई, आपण काल भिजू घातलेले पीठ अशी फुगून आलेली आहे इडलीची पीठ आपले. तर चला तर ह्याला आपण चवीनुसार मीठ घालूयात. ती छान व्यवस्थित फुगून आलेली आहे आपली पीठ. चला ह्याला आपण जरा कालवून घेऊयात. तुम्हाला जास्त घट्ट वाटत असले तर इडलीचं पीठ पाणी पण घालू शकता थोडंसं. आपल्याला हे बरोबर आहे. आता इडलीचं पीठ घालत आहे. तेल लावून घेऊयात आपण साच्याला असे. म्हणजे ना इडली व्यवस्थित आपल्या निघतील. चला आता इडलीचं पीठ घालूयात आपण. अशा करून सगळ्या साच्याला घालून आपण शिजायला ठेवूयात. हे बघा ताई, आपली इडली अशी तयार झालेली आहे. निदान 10 ते 12 मिनटं आपण ह्याला वाफून घेतलेलं आहे. हे बघा, आपली इडली अशी निघते बघा. अगदी सॉफ्ट सॉफ्ट इडली निघायला लागली आपली अशी. चला तुम्हाला सगळी इडली मी डिशमध्ये काढून दाखवते. हे बघा, आपण इडली डिशमध्ये काढलेली आहे बघा. हे बघा किती छान अगदी सॉफ्ट सॉफ्ट तुटत आहे बघा. ज्याप्रमाणे मी सांगितलं ना तसे आपण भिजवलं ना, तर इडली आपली अशी सॉफ्ट सॉफ्ट निघाल. हे बघा, जसं पाहिजे आपण ह्याला तोडू शकतो.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर करून पहा, सबस्क्राइब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.